कोकणात शिवसेना हा एक नंबरचा पक्ष आहे असं वक्तव्य मंत्री भरत गोगावले यांनी केलंय। कोकणात सर्वाधिक आमदार शिवसेनेचे आहेत असं देखील मंत्री भरत गोगावले यांनी म्हटलेलं आहे। कोकणात शिवसेना हाच एक नंबरचा पक्ष असल्याचं मोठं वक्तव्य मंत्री भरत गोगावले यांनी केलेलं आहे। आज कोकणामध्ये पूर्ण कोकणामध्ये आज आपली बाळासाहेबांच्या विचाराचे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक नंबरला जर पक्ष कुठला असेल तर तो आपलाच पक्ष। म्हणजे या रायगड पासून रत्नागिरीतून सिंधुदुर्ग याच्यामध्ये असणारे जे का आमदार त्यामध्ये सगळ्यात जास्त आमदार हे आपले आहेत, सगळ्यात जास्त जिल्हा परिषद सदस्य आपले आहेत, सगळ्यात जास्त नगर पंचायत नगरपालिकेचे आपल्याकडे आहेत। मग म्हणजे सांगा ग्रामपंचायती आपल्याकडे आहेत,